वाव! किती सुंदर दिसतात आणि अगदी गोल आणि किती सुंदर दिसतात हे लाडू. चवीला उत्तम, अजिबात खाताना टाळायला न चिकटणारे. अगदी पीठ करण्यापासून ते अगदी सविस्तर कृती सांगितलेली आहे. चला तर करू मग दाणेदार अगदी सुंदर बेसन लाडू. इथे मी छान निवडून 1 किलो हरभरा डाळ घेतलेली आहे. ती छान भाजून घेऊ. साधारणतः पहिल्या बॅचची डाळ मी 10 ते 11 मिनिटे भाजलेली आहे आणि दुसऱ्या बॅचची डाळसुद्धा मी 10 ते 11 मिनिटे भाजून घेतलेली आहे. एकूण मला ही डाळ 1 किलो डाळ भाजण्यासाठी 21 ते 22 मिनिटे लागलेली आहेत. तर ही डाळ थंड झाल्यानंतर आपण गिरणीतून दळून आणू. ही डाळ दळत असताना मी एका घरगुती गिरणीतून 3 नंबरची चाळण वापरून बेसन आणलेले आहे. त्यानंतर इथे मी पूर्ण 1 किलो डाळीचे बेसन घेतलेले आहे. त्याचप्रमाणे मी डालडा 200 ग्रॅम आणि तूप 200 ग्रॅम एकूण मिळून मी 400 ग्रॅम घेतलेले आहे. तुम्ही तूप देखील 400 ग्रॅम घेतलात तरीही चालेल. त्यानंतर मी इथे 800 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे वेलची पूड आणि सुकामेवा देखील घेतलेला आहे. इथे मी काजू, मनुका आणि बदाम आणि पिस्त्याचे काप देखील घेतलेले आहेत. आता आपण जी प्रोसेस करायची आहे ती म्हणजे थोडे तूप घालून त्यामध्ये बेसन छान असे भाजून घ्यायचे आहे. हे बेसन मी 10 मिनिटे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर मी थोडे तूप टाकून अगदी मंद गॅसवर मी हे छान भाजून घेणार आहे. बेसन भाजत असताना त्याच्या गुठळ्या मोडत आपण बेसन छान भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर मी 10 मिनिटानंतर 4 ते 5 चमचे तूप टाकलेले आहे. त्यानंतर मी अगदी मंद गॅसवर आणखीन भाजून घेणार आहे. त्यानंतर मी 17 ते 18 मिनिटानंतर आणखी थोडे तूप डालडा टाकून छान असे भाजून घेणार आहे. जेवढे तुम्ही तूप थोडे टाकाल तेवढे आपल्याला तुपाचा अंदाज येतो. त्यानंतर आपण जसजसे बेसन भाजत जाल तसतसे आपलं बेसन हे तूप सोडत जातं. त्यानंतर पहिल्यांदा कितपत बेसन तूप शोषून घेतं हे आपल्याला कळत नाही. त्यासाठी थोडे आपण तूप घालत जायचे आहे. जुनी डाळ असेल तर तूप हे कमी खात असतं. त्यानंतर आपण थोडे तूप घालून घ्यायचे आहे. त्यानंतर मी 17 ते 18 मिनिटानंतर मी 5 ते 6 मिनिटे हे बेसन भाजून घेतलेले आहे.
त्यानंतर एकूण मला 25 मिनटे अगदी छान असे रवाळ टेक्स्चर येईपर्यंत मी 25 मिनटे चांगले असे बेसन मिश्रण भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आपण अगदी रवाळ टेक्स्चर आपल्या लाडवाला टाळायला न चिकटण्यासाठी अगदी रवाळ टेक्स्चर येण्यासाठी मी इथे थोडे पाणी शिंपडून घेत आहे. आणखीन थोडे पाणी शिंपडून अगदी बघू शकता आपले बेसन किती फेसाळलेले आहे. ह्यामुळे आपल्या रव्याला चांगलं बाइंडिंग येतं. त्यानंतर एकूण मला हे बेसन भाजण्यासाठी 30 मिनिटे लागलेली आहेत. तर आता मी एका ह्या पसरट भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेते आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी मी फॅनखाली 1 तासभर ठेवलेले आहे. हे तासभर ठेवल्यानंतर मी अगदी अर्धा तासाने बघू शकता आपले मिश्रण घट्ट होत आलेले आहे. त्यानंतर मी 1 तासाभरानंतर बघितले तर आपले बेसन घट्ट झालेले आणि छान मिश्रण झालेले आहे. हे बेसन मी चांगले मळून घेते. मळल्यानंतर याच्यामध्ये मी वेलची पूड घातलेली आहे आणि आपण थोडी साखर घालून घेत आहोत. एकदम साखर घालून घ्यायची नाही आहे. त्यानंतर मी काजू आणि पिस्त्याचे काप देखील ह्या मिश्रणामध्ये घालून घेते. आणि आपण आता लाडू वळून घेऊ. बघू शकता आपले छान मिश्रण असे तयार झालेले आहे. लाडू अगदी छान वळला जातो. आपला किती सुंदर दिसतात ना लाडू, किती छान दिसतात. मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर अगदी मनापासून लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.